नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. मेहनतीन आपले उद्दिष्ट साध्य केल्लो रामनगरचो युवा कुळवाडी परशुराम शिंदे. जोयडा मन केल्यार मेहनतीन खिंचे उद्दिष्ट साध्य जाता हे सिद्ध करून दाखवून दिल्ल्या एक युवकाली सत्यकथा. आयच्या आधुनिक युगात वायफाय संस्कृती जीवन जगची तरुण पिढी कुळवाडी धंद्याकडे वळचे कमीच जाल्यार कारवार जिल्ह्याच्या रामनगर निवासी परशुराम शिंदे या तरुणान या कुळवाडी धंद्याकडे मन लावून आपल्या मेहनतीच्या बळार कुळवाडी धंद्यात सुद्धा स्वतःचे उद्दिष्ट साध्य करू जाता हे सिद्ध करून त्यांनी समाजाक एक आदर्श दाखवून दिले. आपल्याला जमिनीत विविध तऱ्हेची पीक घेऊन भाजीचो मळ लावून गावच्या युवक युवतीक रोजगाराचे साधन करून दिले. जोयडा तालुक्याच्या रामनगर अडाळी या गावात या शिंदे कुटुंबाली जमीन सुप्पा धरण बांधताना तेमका रामनगरात पुनर्वसन झाले. त्यांना तेमका 5 एकर जमीन सरकारान दिल्ली. या जमिनीत तेमी पहिले फक्त पावसात भातच काढताले, नंतर ती जमीन तशीच उरताली. पण परशुराम शिंदे हेमी या क्षेत्रात कितें तरी वेगळी करच्या उद्देशान प्रेरित जाऊन वर्षाच्या 12 महिने पीक काढचे ठरयले. पावसात 1/2 एकर जमिनीत माडी, 3 गुंठे जमिनीत काराते, कारांदे, दोडका अशा विविध तऱ्हेच्या भाजीपाल्याची लागवड केली. 2 गुंठे जाग्यात हळद, 3 गुंठे जाग्यात कणगा, मुळे, शेंगा, 1/2 एकर सुपारी बागायत केली. 5 एकर जाग्यात भात पिकयले. पावसात आणि गिमात वांगी, भेंडे, चवळी, मुळो, मक्का अशी तऱ्हेची पीक काढ एक आदर्श गान दिलो. सुप्पा धरणाच्या निराश्रिताक मेळिल्ल्या खुबशा लोकांन आपापली जमीन उदाक ना म्हूण परप्रांतीयाक विकली. पण परशुराम शिंदे मात्र हेका अपवाद आसात. तेमी गोंयांत मॅग्नीज खाणीर एक वाहन चालक म्हूण काम करताले. जेन्ना खणी बंद जाले तेन्ना तेमी गांवांत येवन रोजगाराचे साधन म्हूण शेताकडे पळयले आणि स्वतः उदकाची व्यवस्था करून आपल्या पुर्वजान सुरू केल्ल्या परंपरेच्या कुळवाडी धंद्याक आधुनिकतेची जोड दिवन आपले भविष्य घडवून गेले. हितूंत तेका तेमगेल्या धर्मपत्नीन साथ दिली अशें तेमी प्रसार माध्यमांकडेन आपले मत व्यक्त केले. माडी आणि मिरसांगा गोंयच्या बाजारात खूप मागणी आसा. या दोन्ही पिकाची तो गोंयच्या फोंडा आणि म्हापसा बाजारात स्वतः वचून विक्री करता. तितूंतल्यान तेका सुमार वर्षाक 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न जाता आणि भाजीपाल्याची विक्री रामनगरात करता. हेजेन आपल्याक समाधानकारक उत्पन्न मेळटा आणि गांवठी सारे वापरिल्ल्यान भाजीपाल्याची मागणी खूप आसा अशें परशुराम म्हणटा. हेजेन आयच्या युवा वर्गाक एक आदर्श घालून दिल्ल्या परशुरामाले सगळे स्तरांतल्यान कौतुक जाता. तुझं नाव सांगा. माझं नाव परशुराम शिंदे, हो. रामनगर. हे माडी लायला नाही, कितल्या एरियात लायला ते? 1/2 एकर. 1/2 एकर हय. म्हणजे प्रत्येक वर्षी लायता तुम्ही? हा, दरवर्षी येता. तर किती कसे इन्कम कसे मिळतात त्याच्यावर? इन्कम असा आम्ही करीत तशी असत. तरी साधारण म्हणजे 1/2 एकर लायला किती इन्कम जाऊ शकतं? 1.5-2 लाखाकडे जातं. जाता नाही. हा. तिचे काम म्हणजे काम काय असतं माडी लावपाक? काम चडशे काय नसता, चरी काढू जाय स्टार्टिंगाक, मागीर तेका कट करून लावप ते माडी आणि मेन भर आणि शेण घालत तेका आणि टाळो, म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने? ऑर्गॅनिक पद्धती. हय, चडशे ऑर्गॅनिकच जातात. हो. काही म्हटलं एक 10-12 वर्ष झाले मी हे पीक करतो. मग त्याचा उपयोग काय होतो? म्हणजे कसं आहे, ते माडी एक आयुर्वेदिक आहे. शुगरवाल्यांना भरपूर त्याचा इफेक्ट आहे. म्हणजे त्याला केमिकल राहत नाही, त्याच्यामुळे ते माणसाला खूप उपयोग आहे त्याचा. आणि ते पानाची आम्ही भाजी खाऊ शकतो. ओके. त्याला कोंब येतात, ते कोंबची पण भाजी होते आणि माडी पण फ्राय किंवा चिप्स होतं त्याचं. म्हणजे भरपूर प्रमाणे काय काय होतं त्याचं. किती वर्षापासून झाला आहे तुम्ही? 12 वर्ष झाली, 12-13 वर्ष झाली. म्हणजे मार्केटिंग कुठे करता याचं? गोव्यालाच. गोव्यालाच. हां, म्हापसा, फोंडा. फोंडा का फोंडा? फोंडा. रेट कसा मिळतो? तरी पण कसं आहे की आम्ही स्वतः बसून विकलं तर 150 रुपये, 100 रुपये असं जाते एक माडी. एक माडी. आणि होलसेल दिलं तर मग पोत्यावर जातात. ते 60-70च्या भावामध्ये होलसेलमध्ये जातात. ओके. फोंड्याला मिरची. गोव्यात विकतात ती बारीक मिरची. त्याच्यानंतर मुळे, गड्डे, खूप प्रकारची भाजी करता. ओके. होय. या तर लाविल्ले केन्ना तुवें? मार्चान? मार्च महिना. हां. सारखे मार्च महिना. मार्च महिन्यात लावलं, आता त्याला ऑक्टोबरमध्ये ते विकणार. हा, ऑक्टोबर. होय, ऑक्टोबर ना मे पर्यंत, मार्च, एप्रिल, जानेवारीत.
जानेवारी जानेवारी मग नोव्हेंबरासून येवपाक हा, लागता नोव्हेंबर पण हे तुमचे मातशे मोठे जातले का चालत घे ना चालत यायला कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री KG LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 बनावट दस्तावेज देऊन नौदल तळात प्रवेश करतो प्रयत्न एक तरुणाक अटक कारवार भारतीय नौदलाचो कर्मचारी आशिल्ल्याचो दावकन बनावट वळखपत्रां आणि कागदपत्रां तयार करून INS कदंबा नौदल तळात भितर घुसच्याक प्रयत्न करच्या एक आरोपीक पोलिसांन अटक केली अटक केला आरोपी शिवमोगा जिल्ह्याच्या गाजिनोरीचो किरण SR वय 28 मंगळा दनपारा 1 वरा सुमाराक अर्गा हांगच्या नौदल तळाच्या मुख्य गटाचेर येवन नौदलाचो प्रोबेशनरी सब लेफ्टनंट ऑफिसर म्हण आपली वळख करून दिली मनीस संसाधन आणि नियोजन संचालनालयान 14 डिसेंबर 2021 दिसा आपली नेमणूक केल्याचो दावो तेणे केलो तशेंच ताणें आपली वळखपत्रां आणि ताचे खातीर एक नंबर बी तयार केलो ताणें दिल्ले कागदपत्रां आणि वळखपत्रां तपासतना सगळे बनावट आशिल्ल्याची खात्री जाली नंतर नौदल तळाच्या अधिकाऱ्यान ताका ताब्यात घेवन पोलिसांच्या हातात दिले कारवार ग्रामीण पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल केला कारवार जिल्ह्यात अतिवृष्टीन शाळा कॉलेजाक तिसरे दिसाक ब्रेस्ताराक 7 जुलैक सुट्टी घोषित कारवार जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांच्यान पडच्या मुसळधार पावसान जिल्ह्यातले जनजीवन विस्कळीत झाले मंगळवार बुधवार अशा 2 दिवसाक प्रशासनान अंगणवाडी शाळा कॉलेजाक सुटी घोषित केली जाल्यार हवामानाच्या अंदाजाप्रमाणे पावस वाऱ्याची शक्यता आशिल्ल्यान कर्नाटक राज्य प्रगती विकोप पालक केंद्र बेंगळूर हेमी कारवार जिल्ह्याच्या अतिवृष्टीन जावच्या अनाहुतापासून सावधानतेन रावच्यासाठी शाळा कॉलेजाच्या विद्यार्थ्याल्या हितदृष्टीन अतिवृष्टी निर्वहणा कायदो 2005 चे कलम 34M या आदेशाप्रमाणे मान्य जिल्हाधिकारी आणि अतिवृष्टी निर्वहणा संबंधित अधिकारी हेमगेल्या मार्गदर्शनान सतत तिसरे दिसाक ब्रेस्ताराक 7 जुलैक अंगणवाडी ते शाळा कॉलेजाच्या सगळ्या शिक्षण संस्थेक 7 जुलैक सुट्टी घोषित केला आणि ही सुट्टी पुढल्या शैक्षणिक काळात समायोजित करून ते दीस बंद करतले असे जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगल हेमी प्रसार माध्यमाक कळयला इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.